नमस्कार, मी लतिका। आज आपण बनवूया चिकन मोमोज। त्यासाठी बघा 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं। एक चमचा जो आपण खातो ना त्या चमच्याने एक चमचा तेल टाकायचं आणि आपण चपातीला कसं मळतो अशा पद्धतीमध्ये मळून घ्यायचं। थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळायचे आपल्याला हे। असं बघा एकदम घट्ट मळून घ्यायचं आणि आता ह्याच्यावरून आपण तेल लावून घेऊया आणि तेल लावून थोडंसं मळून आपण झाकून ठेवूया। आता ह्याला आपण झाकून ठेवूया। अशा पद्धतीत घ्यायचं आहे बघा आपल्याला मळून। पीठ झाकून ठेवलं होतं बघा, किती मस्त असं भिजलेलं, असं भिजलं पाहिजे। चिकन 200 ग्रॅम घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले नाही, सगळं सॉफ्ट वाला आहे। एक हिरवी मिरची, 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं असं मी कुटून घेतलेलं आहे। तुम्ही खिसून टाकलं तरी पण चालेल। आणि एक बारीक आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। आता या चिकन मध्ये ही पाट टाकायची, कोथिंबीर, हिरवी मिरची चवीप्रमाणे टाका। तुम्ही जर लहान मुलं असले तर हिरवी मिरची कमीच टाका, मी पण आज एकच टाकलेली आहे। आता ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा सोया सॉस आहे। चवीनुसार मीठ टाकायचे ह्याच्यामध्ये आणि एकदम थोडीशी साखर टाकलेली आहे। तुम्ही टाकून बघा, चव एकदम छान येते। आणि ह्याच्यात काळी मिरी आहे बघा, 2 काळी मिरी कुटून घेतलेली आहे ती। आणि हा मॅगी मसाला, ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे। त्याच्यामुळे काय होतं, चव छान येते। आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, एकदम थोडंसं टाकायचं। जसं आपण जे खातो ना तो अर्धा चमचा टाकला तरी चालेल। आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून झालेलं आहे। आता आपण बनवायला घेऊया। तर लाटूया ह्याला आणि पातळ लाटायचे, जरा जास्त जाड असे लाटायचे नाहीत, म्हणजे आपल्याला हे शिजवायचे असतात ना। बघा एवढं पातळ लाटलेलं आहे, असं पातळ लाटून घ्यायचं। ह्याच्यापेक्षा जरी पातळ लाटता आलं नाही तरी लाटायचं, चपातीसारखं लाटायचं आणि झाकणानं जरी केलं तरी चालते। आता ह्याच्यात आपण टाकून घेऊया आणि बनवायला घेऊया। तर बघा हे असं पहिलं असं चिमटीनं पकडून एक बोट घालून दुसऱ्या चिमटीनं असं पकडायचं वरती। हे सगळं आलं पाहिजे बघा या अशा पद्धतीत। हे बघा असं सगळं पुढं आणत यायचं त्याला। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करत जा बरं का। तुम्ही कमेंट करत नाही आणि लाईक बी करत नाही, विसरून जाता लाईक कमेंट करायला। बघा हे बघा हे अशा पद्धतीत येतात बघा। हे तुम्ही जरी असे जॉईन केले ना तरी चालेल बघा। हे बघा असे। तर अशा पद्धतीत मी सगळे बनवून घेते। मी सगळे मोमोज बनवून घेतलेले आहेत आणि बघा वेगवेगळ्या आकाराचे मी बनवलेले आहेत। तुम्हाला जर हे सगळे अशा आकाराचे जर बनवायचे असेल, शिकायचे असेल ना, तर मी व्हेज मोमोज रेसिपी अपलोड केलेली आहे। त्याच्यामध्ये मी क्लिअर दाखवलेलं आहे कसे बनवायचे। आता आपण ह्याला शिजवून घेऊया। मी टोप ठेवला आहे बघा, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे आणि चाळणीला मी सगळीकडं तेल लावून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये आपण एक एक ठेवून घेऊया। ठेवून घेतलेले आहेत बघा। आता हे आपल्याला मीडियम गॅसवर 20 मिनिटासाठी ठेवायचे आणि वेज जर असेल तर 15 मिनिटासाठी। झालेले आहेत बघा 20 मिनिटं। बघा किती मस्त असे झालेले आहेत, शिजलेले आहेत, चिकटत नाहीत बिलकुल। 20 मिनिटं ठेवायचे हे। आता मी ह्याला खाली उतरून घेते। बघा किती मस्त असे झालेले आहेत, मी खाली काढून घेतलेले आहेत। ते पातळ बनवायचे की आतलं बघा हे चिकनचे सगळे आपले पीस दिसतात, असे दिसले पाहिजे, ते पातळ बनवायचं। मी अशा पद्धतीने सगळे बनवून घेते। जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।